नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना पहिल्यांदा आज नवरात्रांच्या हार्दिक शुभेच्छा। आज आपण पाहणार आहे महिंद्रा अर्जुन 555 या ट्रॅक्टरच्या सर्व बेसिक माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओजमध्ये या ट्रॅक्टरची सर्व बेसिक माहिती मिळून जाईल। बरेच शेतकरी बांधव मला व्हॉट्सअपला मेसेज करत आहेत की सर आम्ही त्या ट्रॅक्टरचा व्हिडिओ पाहिला पण तो ट्रॅक्टर ऑलरेडी विकला गेलेला आहे। याचे कारण एकच आहे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, त्यामुळेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ येऊपर्यंत व्हिडिओ जुना होतो, तोपर्यंत तो ट्रॅक्टर विक्री जातो। याच कारणासाठी तुम्ही आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात जे विक्रीचे ट्रॅक्टर्स आता येणार आहेत ते सर्वप्रथम आपल्याला पाहता येतील। खूप शेतकरी बांधवांनी मला रिक्वायरमेंट केलेली होती की महिंद्रा 555 त्यांना हवा आहे, तर खास त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे। या ट्रॅक्टरचे मॉडेल आहे 2018चा हा ट्रॅक्टर आहे। ट्रॅक्टर फक्त 1200 तास चाललेला आहे। ट्रॅक्टरला कंपनी प्रिंट आहे, टायर कंडिशन तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता। एक फुल कंडिशन टायर आहे, 80-90% आसपास टायर आहेत। हुड घातलेला आहे, टेप आहे। हा ट्रॅक्टर सोडून जरी तुम्हाला आणखी ट्रॅक्टर पाहायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती सर्व कंपनीचे ट्रॅक्टर्स अवेलेबल आहेत। त्यासाठी तुम्ही मोबाईलमध्ये यूट्यूब ओपन करा, यूट्यूबमध्ये बिग सेल महाराष्ट्र सर्च करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन व्हिडिओजमध्ये तुम्ही खूप सारे ट्रॅक्टरसुद्धा पाहू शकता। व जर तुम्ही नवीन ट्रॅक्टर घेण्याच्या विचारामध्ये असाल तर आपल्या महाराष्ट्र सरकारने एक सध्या 50% सबसिडी चालू केलेली आहे। याचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा याचासुद्धा एक व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तर तो सर्व शेतकरी बांधवांनी व्हिडिओ पाहून आपला अर्ज स्वतः घरी बसून केला तरी चालेल। हा ट्रॅक्टर तुम्हाला पाहण्यासाठी सांगली येथे मिळेल। जर हा ट्रॅक्टर तुम्हाला आवडला असेल, घेण्यासाठी तुम्ही इच्छुक असाल तर व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता व ट्रॅक्टर मालकांच्याकडून तुम्ही अधिक माहितीसुद्धा घेऊ शकता। व जर आपले वाहन कोणते विकायचे असेल, शेतीविषयक अवजारे असेल किंवा गाडी वाहन वगैरे काही विकायचे असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता। ते वाहन विक्री करण्यासाठी आम्ही नक्कीच तुमची मदत करू। वरती दिलेल्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप नक्कीच करा, आम्ही नक्कीच तुमची मदत करू। व्हिडिओमध्ये आपल्याला टायरची कंडिशन पण दिसतच असेल, तसेच ट्रॅक्टरची कंडिशन व ट्रॅक्टरच्या कलरची कंडिशन पण आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतच असेल। जे शेतकरी बांधव आमच्या यूट्यूब चॅनलवरती फर्स्ट टाईम व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात जे असेच नवनवीन ट्रॅक्टर तुम्हाला विक्रीसाठी येणार आहेत ते सर्वप्रथम पाहण्यासाठी मिळतील व ट्रॅक्टरचे व्हिडिओ पाहून आपल्याला सर्वप्रथम ट्रॅक्टर मालकांना कॉल करता येईल। बरेच शेतकरी बांधव मला असे सांगतात, व्हॉट्सअपवर सध्या सांगत आहेत की आम्ही त्या ट्रॅक्टरचा व्हिडिओ पाहिला पण तो ट्रॅक्टर सेल झालेला आहे। याचे कारण एकच आहे की तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही आहे, त्यामुळेच तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ येऊपर्यंत तो ट्रॅक्टरचा व्हिडिओ जुना होतो, तोपर्यंत तो ट्रॅक्टर विक्री केलेला असतो। यासाठीच आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात जे विक्रीचे ट्रॅक्टर्स येणार आहेत ते सर्वप्रथम आपल्याला पाहण्यासाठी मिळतील। तर या ट्रॅक्टरची ऑफर ट्रॅक्टर मालकाने 6,80,000 रुपये इतकी दिलेली आहे। हा ट्रॅक्टर आवडला असेल तर व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता व ट्रॅक्टर मालकांच्याकडून अधिक माहितीसुद्धा घेऊ शकता। जर आपल्याला आमच्या फेसबुक ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला वगैरे जॉईन व्हायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या ग्रुपच्या लिंकच्या सहाय्याने आमच्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता। नमस्कार मित्रांनो, बिग सेल महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। आता या चॅनलवरती आपल्याला सध्या ट्रॅक्टरांचे व्हिडिओ तसेच सेकंड हँड ट्रॅक्टरांची विक्री खरेदी होते। या चॅनलमध्ये आपल्याला भरपूर शेतकरी बांधवांनी सुद्धा कमेंट करून सांगितले किंवा कॉलवरून सुद्धा सांगितले की आपल्याला या चॅनलवरती प्रॉपर्टींचे व्हिडिओसुद्धा अपलोड करत जावा। त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी खास एक नवीन चॅनल सध्या बनवत आहे। त्या चॅनलमार्फत आपल्याला महाराष्ट्रामधील सर्व प्रॉपर्टींचे अपडेट मिळत राहील। जिथे सेट विकायचे आहे, प्लॉट विकायचा आहे किंवा असे NA प्लॉटिंग असेल, या सर्व गोष्टी आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला अपडेट दिले जातील। या सर्व अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच त्या नवीन चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा। त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही तुम्हाला लिंक देऊ किंवा तुम्ही यूट्यूबमध्ये जाऊन यूट्यूबमध्ये सर्च करा
महाराष्ट्र प्रॉपर्टी दर्शन ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जाऊन एकदा व्हिजिट करा व त्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला त्या चॅनलवरचे सुद्धा पाहता येतील.